नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 9चा प्रॉब्लेम सेट 7. तर त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे राईट द करेक्ट अल्टरनेटिव्ह आन्सर फॉर ईच ऑफ द फॉलोइंग क्वेश्चन्स. ओके, खाली काही क्वेश्चन्स दिले आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप्समध्ये आपल्याला त्याचे आन्सर्स दिले. तर आपल्याला जे आन्सर असेल ते तिथे सांगायचं आहे. तर फर्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग डाटा इज नॉट प्रायमरी. ए आहे बाय विजिटिंग अ सर्टन क्लास गॅदरिंग इन्फॉर्मेशन अबाउट अटेंडन्स ऑफ स्टुडंट. बी आहे बाय ॲक्च्युअल विजिट टू होम टू फाइंड नंबर ऑफ फॅमिली मेंबर्स. सी आहे टू गेट इन्फॉर्मेशन रिगार्डिंग प्लांटेशन ऑफ सोयाबीन डन बाय ईच फार्मर फ्रॉम द विलेज तलाव चॅनल बाय ॲक्च्युअली विजिटिंग देम. तर याचा आन्सर असणार आहे ऑप्शन सी. ठीक आहे. सेकंड आहे व्हॉट इज द अप्पर क्लास लिमिट फॉर द क्लास 25 to 35. तर अप्पर क्लास म्हणजे हे येतं वरची साईड म्हणून 35 आले. थर्ड आहे व्हॉट इज द क्लास मार्क ऑफ क्लास 25 to 35. तर क्लास मार्क्स काय येतो याच्या सेंटर पॉईंट म्हणजे 30. फोर्थ आहे इफ द क्लासेस आर 0 to 10, 10 to 20, 20 to 30, then the which class should be observation 10 be include. तर काय येईल 10 to 20 येईल. ओके. फिफ्थ आहे इफ एक्स बार इज द मीन ऑफ x1 x2 डॉट डॉट x ऑफ n and y bar is the mean of y1 y2 dot dot yn and z bar is the mean of x1 x2 dot dot x of n y1 y2 dot dot y of n then z bar is equals to. तर z bar is equals to काय येईल मग x bar plus y bar upon 2. ओके, ऑप्शन ए येणार. सिक्स्थ आहे द मीन ऑफ 5 नंबर इज 80 आउट ऑफ विच मीन ऑफ 4 नंबर इज 46. फाइंड द फिफ्थ नंबर. 5 नंबर्सचं मीन आहे 80 आणि इथे 4 नंबरचं आहे 46. देन फिफ्थ नंबरचं मीन विचारलेलं आहे. तर त्याचा आन्सर येतं ऑप्शन डी 66. ठीक आहे. आता इथे आहे 7th नंबरचं मीन ऑफ 100 ऑब्झर्वेशन इज 40. द 9th ऑब्झर्वेशन इज 30. इफ दिस इज रिप्लेस बाय 70 कीपिंग ऑल अदर ऑब्झर्वेशन सेम. फाइंड द न्यू मीन. तर याचा आन्सर येतो ऑप्शन बी 40.4. 8 नंबरचा आहे व्हॉट इज द मोड ऑफ 19 15 20 25 15 20 अँड 15. तर याचं मोड येतो 15 हा मॅक्झिमम टाईम आलेला आहे इथे ऑप्शन ए. बघा 9 नंबरचा आहे व्हॉट इज द मीडियन ऑफ 7 10 7 5 9 अँड 10. तर त्याचा आहे ऑप्शन सी 8. फ्रॉम द फॉलोइंग टेबल व्हॉट इज द कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ऑफ द लेस दॅन टाईप फॉर द क्लास 30 to 40. ठीक आहे. इथे दिलेलं आहे आपल्याला क्लास अँड फ्रिक्वेन्सी 30 to 40 मध्ये काय विचारले कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी विचारलेली आहे. तर ते आहे ऑप्शन सी 35. ओके. आता आपण क्वेश्चन नंबर 2 बघूया. क्वेश्चन नंबर 2 आहे द मीन सॅलरी ऑफ 20 वर्कर इज ₹10,250. इफ द सॅलरी ऑफ ऑफिस सुप्रिटेंडंट is added the mean will increase by ₹750. Find the salary of the office superintendent. Okay, इथे सोल्युशन घेऊया आपण. मीन ऑफ सॅलरी ऑफ 20 वर्कर्स equals to sum of salary of 20 workers upon total number of worker.
equals to 10,250 equals to sum of salaries of 20 worker upon 20. Therefore, sum of salary of 20 worker equals to 10,250 into 20 equals to 2,05,000. ओके, केलं. हे मल्टिप्लिकेशन तुम्ही करून बघायचं आहे. तर पुढे येईल मीन ऑफ सॅलरीज ऑफ 20 workers plus salary of superintendent. ओके, इक्वल्स टू येईल इथे 10,250 प्लस 750 इक्वल्स टू RS इक्वल टू 11,000. आता इथे येईल सम ऑफ सॅलरी ऑफ 21 वर्कर्स. देअरफॉर सम ऑफ सॅलरी 21 workers equals to 21 into 11,000 equals to RS 2,31,000. आले लक्षात. आता इथे येईल सॅलरी ऑफ सुपरिटेंडंट. equals to 2,31,000 minus 2,05,000 equals to RS 26,000. ओके, मग इथे येईल देअरफॉर द सॅलरी ऑफ द ऑफिस सुपरिटेंडंट is rupees 26,000. ओके, समजलं. थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे. द मीन ऑफ 9 नंबर इज 77. इफ one more number is added to it, then the mean increase by 5. Find the number added in the data. ठीक आहे, तर नंबर फाइंड आउट करायचा आपल्याला. मीन ऑफ 9 नंबर सोल्युशनमध्ये घेऊया आपण. मीन ऑफ 9 नंबर इक्वल्स टू सम ऑफ 9 नंबर्स. अपॉन टोटल नंबर 9 आहे म्हणून इथे डिवायडेड बाय 9 येईल. ओके, मग इथे येईल सम ऑफ 9 नंबर इक्वल्स टू मीन ऑफ 9 नंबर into 9 equals to 77 into 9 equals to 693. Okay, let x be the new number added therefore mean of 10 number equal to mean of 9 number plus 5. Okay, method therefore mean
10 number equals to 77 plus 5 is equals to 82. Okay, इथे therefore sum of 10 number equals to mean of 10 number into 10. ओके, मग 10 नंबर किती आला आपला 82 इंटू 10 इक्वल्स टू 820. हे झाले क्वेश्चन फर्स्ट घेऊया आपण. आलं लक्षात इथेपर्यंत. आता सम ऑफ 10 नंबर घेऊया आपण. देअरफॉर इक्वल्स टू सम ऑफ 9 नंबर. प्लस एक्स घेऊया. मग आपल्या 9 नंबरची किती सम आली आहे 693 इन प्लस एक्स. हे झालं इक्वेशन सेकंड घेऊया. आता फ्रॉम 1 and 2 करूया आपण. इथे सम ऑफ 10 किती आली आपली 820. आता फ्रॉम 1 and 2. ओके, मग 693 प्लस एक्स इक्वल्स टू 820. आपल्याला एक्सची किंमत फाइंड आउट करायची आहे. मग देअरफॉर एक्स इज इक्वल्स टू 820 प्लस इकडे जाताना मायनस होईल. देअरफॉर एक्स इज इक्वल्स टू 127. ठीक आहे, कोणता नंबर ॲड झाला होता तो नंबर आपल्याला इथे फाइंड आउट करायचा होता. तर तो आहे एक्स इज इक्वल्स टू 127. ओके, क्वेश्चन नंबर 4 आहे. द मंथली मॅक्झिमम टेम्परेचर ऑफ अ सिटी इज गिवन इन डिग्री सेल्सियस इन द फॉलोइंग डेटा. बाय टेकिंग सुटेबल क्लासेस प्रिपेअर द ग्रुप फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल. आता हा डेटा दिलेला आहे टेम्परेचरचा. फ्रॉम द टेबल आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन आहे फॉर हाऊ मेनी डेज द मॅक्झिमम टेम्परेचर लेस दॅन 34 डिग्री सेल्सिअस. आता खाली येईल इथे फॉर आन्सर 8 + 8 + 8 24 days the maximum temperature less than 34 degree Celsius. How many days म्हणजे 1 8 8 8 आणि 24 डेज येतात ते. ओके, सेकंड आहे फॉर हाऊ मेनी डेज द मॅक्झिमम टेम्परेचर वॉज 34 डिग्री सेल्सिअस ऑर मोर दॅन 34 डिग्री सेल्सिअस. तर आता आपल्याला इथे आन्सर घ्यायचा आहे फॉर 5 + 1 6 days the maximum temperature was more than 34 degree Celsius or 34 degree सेल्सिअस. ओके, आता आपल्याला जे क्लास फ्रिक्वेन्सी करून घ्यायचं आहे टेबल. तर मग हा बघा खाली मी असा टेबल बनवून घेतलेला आहे. आता ज्या दरम्यान टेम्परेचर आहेत तसे आपण ग्रुप त्याचे बनवून घेणार आहोत. 28 to 30 30 to 32 32 to 34 34 to 36 36 to 38. ओके, आता हे तुम्ही डेटामध्ये बघून आणि तिथे काउंट करून घ्या. मी इथे डायरेक्ट टालेमार्क्स आणि फ्रिक्वेन्सी राईट करून घेणार आहे. तर इथे येते फ्रिक्वेन्सी 8 म्हणजे 1 2 3 4 5 1 2 3. ओके, इथे पण 8 1 2 3 4 5 1 2 3. ओके,
इथे पण 8 येते 1 2 3 4 5 1 2 3. इथे 5 येते 1 2 3 4 5. इथे 1 येते 1. ते नंबर इक्वल्स टू समेशन ऑफ एफ इक्वल्स टू याची टोटल किती यायला पाहिजे मग 30. ओके, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि यामागील सर्व प्रॅक्टिस सेटचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत, तर तुम्ही ते तिथे जाऊन बघू शकता. थँक्यू.